बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. आपल्या गावागावात असलेल्या शाळा बंद होता नाहीत. जे निकष पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याला आहेत ते लावू नका असं मत नितेश राणेंनी मांडलंय. 2 दिवसापूर्वी शाळा बचाव असं एक आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय करणार आहे. त्या संदर्भात तुम्ही तिथे भेट दिली होती आणि त्या संदर्भात दादा भुसे यांची देखील तुम्ही त्यांना असं पत्र लिहिलं आहे. एकंदरीत बघता 215 ज्या हायस्कूल आहेत माध्यमिकच्या, त्यातल्या 92 हायस्कूल आहेत त्या कुठेतरी बंद होण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. ती नेमकी परिस्थिती अशी त्या बंद होऊ नये आणि कोकणासाठी निकष तुम्ही वेगळे लावा, हा माझं आग्रह आहे. आणि त्यामुळे मी शिक्षण मंत्री दादा भुसेजींना पत्र लिहिलेलं आहे. माझा प्रामाणिक प्रयत्न राहील की आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथे साक्षरतेचं प्रमाण आपलं फार चांगलं आहे, त्याचबरोबर आपल्या गावागावामध्ये असलेल्या शाळा त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होता कामा नये. आणि शासन म्हणून काही चुकीचे निर्णय असतील किंवा चुकीची माहिती दिली गेल्या असल्यामुळे जे निकष तुम्ही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाला लावता ते तुम्ही कोकणाला लावूच शकत नाही. आणि त्याचमुळे त्याचा पाठपुरावा म्हणून मी एक पत्र लिहिलेलं आहे आणि याही पुढे बैठका शासन दरबारी होणार आहेत.